नागपुर शहर के प्रसिद्ध होम्योपैथिक डॉक्टर विश्वधन मुरकुटे को वैद्यकीय क्षेत्र में 65 साल पूर्ण हुए, इसी उपलक्ष्य में शनिवार को उनका नागरिक सत्कार किया गया। इस नागरिक सम्मान कार्यक्रम में प्रमुख अतिथि के रूप में केंद्रीय मंत्री नितिन गडकरी और भाजपा नेता संजय भिंडे उपस्थित हुए थे। इस कार्यक्रम में नितिन गडकरी के हस्ते डॉक्टर विश्वधन मुरकुटे का सम्मान किया गया। इस समय समूचे मुरकुटे परिवार उपस्थित था। कार्यक्रम को संबोधित करते हुए नितिन गडकरी ने डॉक्टर क्षेत्र से जुड़े अपने अनुभव बताए। माझे सहकारी संजय भेंडे, अपने एडिशनल कमिश्नर पाटील साहेब, इथे उपस्थित आमदार कृष्णाभाऊ कुकडे, आमदार प्रवीण दटके, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक मुरकुटे, उपस्थित सर्व मान्यवर बंधूंना आणि भगिनी, खरं म्हणजे मी सरांच्या वडिलांनाही पाहिलं आहे। सिपेंडबरार कॉलेजचे ते प्राचार्य होते आणि त्यावेळी मी फार लहान विद्यार्थी होतो। या सगळ्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीलाही ओळखतो मी, आणि विशेषतः एक गोष्ट गेल्या महाला राहत असल्यामुळे मी अनुभवली की डॉक्टर साहेबांनी रोज शेकडो पेशंटला होमिओपॅथीच्या औषधातून त्यांना आराम पण दिला आणि त्यांची सेवा केली। त्यांच्या दवाखान्यामध्ये एवढी गर्दी राहत होती की विशेषतः त्यांच्या या प्रॅक्टिसमुळे होमिओपॅथीवरचा विश्वास लोकांचा वाढला। जसं बचराज व्यास चौकाच्या आणि ऐचित मंदिराच्यामध्ये डॉक्टर साहेब होते, तर ऐचित मंदिर आणि झेंडा चौकाच्या मध्ये डॉक्टर प्रभाकरराव भोयर होते। आणि या दोन्ही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महाल भागातल्या नागपुरातल्या अनेक लोकांनी औषधोपचार घेतला। आज त्यांचा मुलगा आणि सून यांनी देखील या व्यवसायात 25 वर्ष पूर्ण केली। आणि स्वाभाविकपणे जे काही ज्ञान वडिलांकडनं मिळालं त्याच्या आधारावर त्यांच्या दोघांची पण प्रॅक्टिस अतिशय उत्तम आहे। मी आत्ता राजेशच्या मुलीला विचारलं, ती MBBS करते, तर मी तिला म्हटलं की मी जेव्हा भाजपचं काम करत होतो तेव्हा अमरावतीमध्ये एक नाना सोमण म्हणून जनसंघाचं काम करायचं, तर त्यांच्या मुलगा मेळच्या मेडिकल कॉलेजला याच्यात MBBSला पाठवणला, त्याला ॲडमिशन मिळाली, त्याला गार्डियन मी होतो। तो MBBS झाल्यानंतर त्यांनी औरंगाबादमध्ये होमिओपॅथीची प्रॅक्टिस सुरू केली आणि एवढं नाव कमावलं। आणि तुम्हाला नेहमी भेटायचं की मी जरी MBBS डॉक्टर असलो तरी पण मी होमिओपॅथिक प्रॅक्टिस करतो। होमिओपॅथी, आयुर्वेदिक, नॅचरोपॅथी, योगविज्ञान या सगळ्याच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना विश्वास पण आहे, पण याच्यामध्ये आजच्या काळात ॲलोपॅथीमध्ये त्यांनी जे स्टँडर्डाईज केलं, रिसर्च केलं, त्याची कमी आहे। आपण जेव्हा प्रेक्षणवर ट्रायल करतो त्यामुळे स्वाभाविकपणे त्या ट्रायलचा उपयोग नीट झाला पाहिजे। माझे एक मित्र आहे BBG कंपनीचे, ते आयुर्वेदिक औषधं तयार करतात, त्यांच्याकडे 50 रिसर्च स्कॉलर आणि 50 आयुर्वेदिक डॉक्टर आहे पुण्यामध्ये। आणि त्यांनी पार्किन्सनवर एक औषध काढला, तर पार्किन्सनवर औषध नाही आहे, तर मला जेवढे जेवढे लोक माझ्या ओळखीचे होते त्या सगळ्यांना मी ते औषध सागरकडे क्रेट आणून ठेवतो आणि पोहोचून देतो। आणि मला असं लक्षात आलं की त्यातल्या 80% लोकांचा पार्किन्सन कमी झाला। काल मी छोटोभया मुंडल्यांना 85 वर्ष झाली म्हणून त्यांच्या घरी गेलो होतो, त्यांनाही पार्किन्सन, पण काल त्यांनी माझ्यासमोर स्वतःच्या हातात कप घेऊन चहा पिऊन दाखवला, म्हणजे पार्किन्सन त्यांचा कमी झाला। त्यामुळे आयुर्वेदामध्ये होमिओपॅथीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची उपचार पद्धती आहे आणि डॉक्टर साहेबांनी तर आयुष्य याच्यात दिलंच, ते स्वतः चांगले लेखक पण आहे आणि सगळ्या परिवाराचा संघ परिवाराशी आणि विचार परिवाराशी जवळचा संबंध आहे। डॉक्टर साहेबांचे जे मोठे भाऊ होते, सगळ्यात मोठे भाऊ, ते अमरावतीला प्राध्यापक होते आणि मी नेहमी त्यांच्याबरोबर माझ्याबरोबर ते विद्यार्थी परिषदेत काम करायचे, त्यामुळे त्यांच्याकडे अनेक वेळा मी जायचो। त्यानंतर प्राध्यापक मुरकुटे आपल्या किसान संघाचं काम चांगलं करायचे आणि आमच्या मोता सायन्स कॉलेजमध्ये ते केमिस्ट्रीचे लेक्चरर होते आणि मनोहरराव शेंडे आणि ते दोघं खास मित्र होते आणि मनोहरराव आमचे गुरु होते, त्याच्यामुळे मुरकुटे सरांबरोबरही आमचा तेवढाच संबंध होता। या परिवारामध्ये खूपच चांगलं काम केलेलं आहे। आजही पण वर्धेला
सरांचा मुलगा MSME चा, आमचा जे महात्मा गांधी रुरल इन्स्टिट्यूट आहे त्याचा तो डायरेक्टर आहे. आधी ऑरेंज क्लस्टरच्या इन्स्टिट्यूटमध्ये होता. नवीन पिढी खूप शिकली, त्यांनी घराचंही नाव मोठं केलं आणि चांगलं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आईवडिलांना नेहमी हेच वाटतं की मुलं चांगली निघणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पैसा कमवण्यापेक्षा ती चांगली निघणं महत्त्वाचं आहे, कारण पैसा आणि ज्ञान ह्या दोन्ही गोष्टी असल्यावर जर स्वभाव चांगला असेल तर या दोन्ही गोष्टी उपयोगाच्या नाही आहेत. मला आठवतं की मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा नागपुरातल्या एका शाळेतले शाळेचे प्रमुख मालक माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्या दोन्ही मुलांना तुम्ही आमच्या शाळेत पाठवा. तिथे कधी ॲडमिशन मिळणं शक्य नव्हतं. म्हणजे बायको एकदम फार टेम्पटेड झाली आणि ती म्हणाली फार छान आहे. मी म्हणलं नाही, आपले मुलं जे आहेत ते नंदनवनमध्ये असणाऱ्या सरस्वती शिशू मंदिरमध्ये शिकतील. म्हणलं त्यांनी इंजिनियर डॉक्टर नाही झालं तरी चालेल, पण चांगलं माणूस झालं पाहिजे पहिलं महत्त्वाचं. आणि नंतर योगायोगाने आमच्याकडे बायको हुशार आहे, ती मेरिट फर्स्ट क्लास वगैरे आहे, पण मुलं माझ्यासारखेच निघाले. मी 75 साली मॅट्रिक होतो त्यावेळी इमर्जन्सीमध्ये कालिदास कांगो मी बापू महाशब्दे आम्ही त्या सायकोलोस्टाईल मशीनवर इमर्जन्सीच्या विरोधात पत्रकं काढायचं काम करायचो आणि ते पोचवायचो. त्यामुळे माझ्या मॅट्रिकचा पर्सेंटेज मला 52% फक्त मिळालं आणि त्यातही सायन्स पर्सेंट 49.26% मिळालं. त्यामुळे मी इंजिनिअरिंग करता डिस्क्वालिफाय झालं. आता मला कधी कधी त्यामुळे आणि हीच गोष्ट माझ्या मुलांच्या बाबतीत पण घडली. एकच मुलगा इंजिनियर झाला, बाकी दोघं MBA झाले. आता मला 7 डिलीट्स मिळाल्यात. आता त्या 7 डिलीट्स आहेत त्यातल्या IIT पासून मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीज आहेत, पण मी काही डॉक्टर लावत नाही. तर मला अनेकांनी जो तुम्हाला 7 डिलीट्स मिळाल्यावर तुम्ही डॉक्टर का लावत नाही, म्हटलं मी इंजिनियर होण्याच्या लायकीचा नाही तर डॉक्टर कसं लावू. खरं म्हणजे ज्ञानापेक्षा आणि संपत्तीपेक्षा माणूस पण महत्त्वाचा आहे, त्याच्यावरचे संस्कार महत्त्वाचे आहे. आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात संघातून विद्यार्थी परिषदेतून विचार परिवर्तन उत्तम संस्कार झाले, ते संस्कार मुरगुटे परिवारातल्या सगळ्यांना मिळाले आणि त्यांच्या नवीन पिढीलाही मिळाले. त्यामुळे परिवार सगळा एक आहे आणि सगळेजण मिळून चांगलं काम करतात. बाकी पैसा वगैरे माझ्याकडे लक्ष ठेवा तुम्ही, पैसा हा आपोआप मिळतो. मी आता कुठलाही धंदा वगैरे करत नाही, पण मी असेच खुटीउपाण धंदे केले जे व्हायबल नव्हते ते धंदे केले, ॲग्रिकल्चरमध्ये केले, आणि जे कोणी करत नाहीत. मला अक्कल होती की हा मी टनेल ब्रिजेस रोडचा फार पुष्कळ अनुभव आला, पण मी ते नाही केलं. पण आज मी ज्याचा जो वृक्ष लावला त्याचा टर्नओवर या वर्षीचा 2500 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. माझ्याकडे 450 इंजिनियर्स काम करतात, 5 चार्टर अकाउंटंट काम करतात, 4 कंपनी सेक्रेटरी काम करतात, 15,000 लोकांना रोजगार मिळतो. आणि त्यातल्या कुठल्याही धंद्याचा माझ्याशी आणि माझ्या घरातल्या कुठल्या परिस्थितीत संबंध नाही, मी शेतीत काम करतो. त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो की आपल्या या सगळ्या यशामध्ये डॉक्टर साहेबांच्या सगळ्यात मोठं यश आहे की ते सुसंस्कृत डॉक्टर आहेत. आपल्याकडे डॉक्टरांची कमी नाही आहे. मी जेव्हा आमदार होतो तेव्हा हार्टचे ऑपरेशन व्हायचे मुंबईत, नाव नाही घेत हॉस्पिटलचं, आणि त्यावेळी एक खूप प्रसिद्ध डॉक्टर होते. आणि त्या डॉक्टरांनी त्यांचं असं होतं की ते खूप 5 लाख रुपये बायपासचे घ्यायचे. आणि एकदा आमचे एक आमदार पांडे, त्यांचं ऑपरेशन झालं आणि टाके काढायच्या आधी डॉक्टरने म्हटलं मला 2.5 लाख रुपये द्या वरतून, तर काढीन नाही तर काढणार नाही. मग विधान परिषदेत त्याच्यावर प्रश्न उचलला होता आणि मी हेल्थ मिनिस्टर या डॉक्टरला बोलायचे हात कापा म्हणायचे, की ज्याला माणूस की नाही, सहृदयता नाही, आणि ज्याला मेडिकलकडनं पॅकेजही मिळतात, त्यामुळे अशा डॉक्टरांचे हात कापले पाहिजे असं मी बोललो. त्याच्यावर डॉक्टर लोकांना बराच राग आला आणि मग त्यांनी त्यातले डॉक्टर आले अनिल कुमार म्हणून मोठे हार्ट स्पेशलिस्ट आहेत, माझे मित्र आहेत आले, ते माझ्याकडे आले आणि तो दिवारमध्ये डायलॉग होता ना, त्या आई त्या मुलाला विचारते की तू असं केलं, तू म्हणतो मी तुझ्याकरता हे केलं ते केलं ते केलं, तर ते म्हणते ओ तेरा कोण था, आणि मग त्याला पुढे की तू कशाकरता केलं, हा एका वाईट मार्गाने तू कशाला कमवलं. तसं त्यांनी मला विचारलं, पहिले म्हणजे बोलावले
कि मैं MBBS में जाके जो डोनेशन पड़ता वो कहाँ से आता, वो बंद करो, फिर मेरी फी आप कम करो, फिर मेरे को घर नहीं मिलता बोले रहने के लिए, घर सस्ते में दो, और फिर मुझे आप भाषण में बोले कि मैं लोगों से रिजनेबल पैसे लूँ। मैं मतलब ऐसा ही हर आदमी एक दूसरे को ठोक रहा है, लाइन में सब खड़े, रेशन का दुकान वाला होशियारी करता है, वो पैसे कमाता है, उसकी तबीयत बिगड़ती तो डॉक्टर के पास जाता है, डॉक्टर देखते ही रहता है कब आ रहा है। माझ्या ओळखीचे एक डॉक्टर होते, ते मला म्हणाले नितीन जी फक्त एकदा ऊन पडू द्या आणि पाऊस येऊ द्या म्हणे, माझ्या बघा म्हणे माझ्या हॉस्पिटलमध्ये कशी लाईन लागते, ते वाटच पाहत होते का केव्हा ऊन केलं होते पाऊस पडतो। सगळ्याच व्यवसायात सगळ्याच प्रकारची लोक असतात, पण डॉक्टर साहेब त्याला अपवाद आहे, सामाजिक जाणीव ठेवून त्यांनी लोकांची सेवा केली। होमिओपॅथीच्या दृष्टीने फक्त एवढं सांगेल की ज्याला होमिओपॅथी करायचं आहे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये तीनच गोष्टी शिकाव्या, त्या म्हणजे कर्म, कृती आणि कर्तव्य। हे ज्या माणसाजवळ आहे तो होमिओपॅथीमध्ये केव्हाही यशस्वी होऊ शकतं। सुरुवातीपासून मी 1958 पहिली प्रॅक्टिस सुरू केली, त्यानंतर 60 गोळवेलकर गुरुजींच्या हस्ते मी दवाखानाचं उद्घाटन केलं। प्रॅक्टिसनंतर मी राजेशला, आश्लेशला PhD MD राधिकाला MD करायला आलं, छोटा भाऊ जो आहे त्यालासुद्धा मी हे केलं, आणि मोठे बंधू हे सुद्धा आज माझ्या या ठिकाणी माझ्या वहिनी छोटा भाऊ हे या इकडे। इस कार्यक्रम में सत्कारमूर्ति विश्वधन मुरकुटे से हमारे संवाददाता ने बात की तो उन्होंने कहा कि आज खुशी हो रही है कि वे 65 से निरंतर सेवा कर रहे हैं। बाइट डॉक्टर विश्वधन मुरकुटे। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पांसी की रिपोर्ट।